गुड मॉर्निंग स्टूडेंट। आपण मागील व्हिडिओत पाहत होतो बातमी लेखन, आणि बातमी लेखनातला आपण एक प्रकार पाहिला होता की कशा प्रकारे एक बातमी येईल आणि त्या खाली कृतीयुक्त प्रश्न येतील आणि बातमीच्या आधारावर आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरे काय करायची आहेत तर सोडवायची आहेत। आपण आता त्यातला दुसरा प्रकार पाहू की फक्त एक विषय दिल्यानंतर त्या विषयाच्या अनुसरून तुम्हाला काय करायचं आहे तर बातमी लेखन लिहायचं आहे। इथे आपण एक विषय दिला आहे, प्रश्न असा आहे की तुमच्या शाळेत साजऱ्या झालेल्या शिक्षक दिनाची बातमी लिहा। आपल्याला माहित आहे की आपण जेव्हा शिक्षक दिन म्हणतो तेव्हा आपण आपल्याही शाळेत शिक्षक दिन काय करतो तर साजरा करतो, आणि प्रामुख्याने माहित आहे की आपल्याला शिक्षक दिन कधी असतो तर तो होतो सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवशी, म्हणजे कधी तर 5 सप्टेंबरला। आता 5 सप्टेंबरला ज्या वेळेस आपली बातमी आपण तो दिन साजरा करतो त्यावेळेस आपण बातमी कधी लिहिणार तर 6 सप्टेंबरला। त्यामुळे आपण इथे आता आपण ती बातमी कशी लिहायची आहे हे पाहूया। तर इथे दिला आहे मी दिनांक 6 सप्टेंबर। तुम्ही वर्ष सुद्धा टाकू शकता 6 सप्टेंबर 2020। म्हणजे हे काय झालं की 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा झाला शाळेत आणि आपण त्याची बातमी सायंकाळी लिहिली, संपूर्ण तो दिवस आपण स्पेंड केला आणि साजरा केला आणि आपण सायंकाळी बातमी लिहिली आणि ती कधी प्रकाशित झाली तर 6 सप्टेंबरला। म्हणून आपण ज्या दिवशी तो दिवस साजरा असतो त्याच्या दुसऱ्या दिवशीची दिनांक आपण बातमीमध्ये घालतो। तर 6 सप्टेंबर 2020 हेडिंग दिलं मी इथे, ज्याला आपण शीर्षक असं म्हणतो शिक्षक दिन समारंभ साजरा। तुम्ही असे म्हणू शकता की जसं आपण इथे शाळा घेतली युनिव्हर्सल, तर युनिव्हर्सल शाळेत शिक्षक दिन साजरा अशी तुम्ही बातमीचं हेडिंग काय तर शीर्षक काय तर देऊ शकता। मी इथे लिहिलं शिक्षक दिन समारंभ साजरा। आता मी बातमीला सुरुवात करतो, कुठे झाला आपण याच्या आधी पाहिलं होतं बातमी लेखनात 2-3 एक स्थळ वेळ काळ या गोष्टी ज्या आहेत किंवा ठिकाण एखादं किंवा त्या संबंधित महत्वाचे व्यक्ती अशांची नावे येणे फार महत्वाची आहेत। तर लाखनी आपण स्थळांचा उल्लेख केला की कुठली आहे बातमी कधीची आहे तर 6 सप्टेंबरची बातमी आहे आणि कुठली आहे तर लाखनीमध्ये आहे आणि काय आहे बातमीचा मथळा किंवा मेन गोष्ट तर ती आहे शिक्षक दिन समारंभ साजरा। मग याचा डिटेल्स आपण बातमीत लिहितो। लाखनी दिनांक 5 सप्टेंबर रोजी तारीख टाकली आहे इथे की ही घटना कधी घडली तर 5 सप्टेंबरला, म्हणून आपण इथे 6 सप्टेंबरला ती प्रकाशित झाली पण घटना घडली कधी 5 सप्टेंबरला। 5 सप्टेंबर रोजी लाखनी येथील युनिव्हर्सल विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिक्षक दिन उत्साहाने साजरा केला। आपल्याला माहित आहे की आपण बातमी कशात लिहितो तर नेहमी पास्ट मध्ये लिहितो, भूतकाळात लिहितो, जी की घडून गेलेली असते। म्हणून आपण इथे केला म्हणून उल्लेख केला की तू ऑलरेडी ती बातमी काय झालेली आहे तर घडून गेलेली आहे। या दिवसाचा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी आखला होता आणि तुम्हाला माहित असेल आपल्याही शाळेत शिक्षक दिन साजरा होतो। आपणही पाहिलं की त्या दिवसाचा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो कोण पार पाडत असतो तर विद्यार्थी शिक्षक बनतात, विद्यार्थीच मुख्याध्यापक बनतो, विद्यार्थीच चपराशी बनतो आणि विद्यार्थीच विद्यार्थ्यांना काय करतात तर ज्ञान देण्याचं कार्य करतात। तो संपूर्ण जो कार्यक्रम आहे तो कुणाचा असतो तर विद्यार्थ्यांचा असतो। तर त्यामुळे इथे आपण तेही मेन्शन केलं की तो उत्साहात साजरा केला, या दिवशीचा संपूर्ण कार्यक्रम कुणी केला होता तर आखला होता तर विद्यार्थ्यांनीच आखला होता आणि तो अत्यंत नेटकेपणाने त्यांनी काय केला तर संपूर्ण पारही पाडला। त्यानंतरच आपण दुसरा पॅरेग्राफ केला, शिक्षक दिनाच्या निमित्ताने शाळेचे संपूर्ण कामकाज त्या दिवशी कुणी सांभाळले होते तर विद्यार्थ्यांनी। तुम्हालाही माहित असेल ऍज युजुअल त्या दिवशीचं संपूर्ण कामकाज जे आहे संपूर्ण कार्य आहे ते विद्यार्थी पार पाडतात, विद्यार्थ्यांनी सांभाळले आणि शिक्षक झालेल्या विद्यार्थ्यांनी विविध विषयाचे पाठही घेतले। पाठ म्हणजे ज्याला आपण म्हणतो पिरियड, तासिका। तर जे विद्यार्थी शिक्षक बनले होते त्या दिवशी त्यांनी इतर वर्गात जाऊन काय केलं तर शिकवणी सुद्धा घेतली। विद्यार्थ्यांनी त्यांना उत्तम काय केलं सहकार्य दिले आणि जे वर्गातील जे इतर विद्यार्थी होते त्यांनीही त्यांना काय केलं तर ज्याप्रमाणे एखादा शिक्षक वर्गात जातो आणि शिकवतो आणि त्यांना ज्याप्रमाणे ते विद्यार्थी आहेत ते सहकार्य करतात, रिस्पॉन्स देतात, तर त्या दिवशी जे विद्यार्थी शिक्षक बनले होते इतर विद्यार्थ्यांनी त्यांनाही काय केलं तर तितकंच मान दिला, सन्मान दिला आणि त्यांना सहकार्य सुद्धा केलं। त्यानंतरचा तिसरा पॅरेग्राफ घेतला आपण, मधल्या सुट्टीनंतर शाळेच्या सभागृहात समारंभ आयोजित करण्यात आला। मग हे झाले समोरच्या पहिले 4 पिरियडच्या तासिका पिरियड्स। त्याच्यानंतर तुम्हाला माहित आहे की त्याच्यानंतर मग आपल्या सभागृहात काय होतो तर त्याचा कार्यक्रमही आखला जातो। त्याचप्रमाणे आपण तेही मेन्शन केलं की सुट्टीनंतर शाळेच्या सभागृहात हॉलमध्ये काय केलं तर समारंभ आखण्यात आला आणि विद्यार्थी प्रतिनिधी आणि त्यामध्ये विद्यार्थी प्रतिनिधीचं नावही मेन्शन केलं। आपण पाहिलं होतं की बातमीत एखादा महत्वाचा व्यक्ती असेल त्याचंही नाव मेन्शन करणे लिहिणे आवश्यक असते।
म्हणून याचं नाव मेन्शन केलं की कुमार राकेश यांनी काय केलं तर भावपूर्ण भाषण केले त्या दिवशी. जो विद्यार्थी प्रतिनिधी होता, जो हेड ऑफ द स्कूल होता, त्यांनी काय केलं, त्या विद्यार्थ्यांनी काय केलं तर आपलं भाषण दिलं. कशाबद्दल? तर 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्ताने. तर कुमारी वंदना सुर्वे हिने काय केलं तर सुसाव्य काव्य गायन केलं. सुसाव्य म्हणजे चांगल्या आवाजात तिने काय केलं तर काव्य गायन केलं. म्हणजे काय तर कवितेचं किंवा गाण्याचं काय केलं तर त्या संबंधात, शिक्षक दिनाच्या संबंधाने काय केलं तर एक शुद्ध गाणं प्रस्तुत सुद्धा केलं. त्यानंतर येतो आपण शेवटला टप्पा की स्लीपर व गुलाब पुष्प देऊन ज्या जे शिक्षक तुमचे मेन असतात त्यांना काय केलं जातं तर त्यांचा सत्कार केला जातो. तर त्यांनी काय केलं, त्या विद्यार्थ्यांनी श्रीफळ म्हणजे एक नारळ आणि गुलाब पुष्प देऊन सर्व गुरुजनांचा काय केलं तर सत्कार सुद्धा त्या दिवशी करण्यात आला. की इतर वर्षभर ते शिक्षक आम्हाला शिकवितात त्यांना त्या एक सत्कार म्हणून नाही का 5 सप्टेंबरला काय केला जातो तर सत्कार केला जातो. आणि तो विद्यार्थ्यांनी त्या समारंभातही केला. अल्पोहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. अल्पोहार म्हणजे जो काही नाश्ता आहे, शेवटी नाश्ता देण्यात आला जे काही असेल ते. आणि त्या नाश्त्याने काय केले तर कार्यक्रमाची सांगता सुद्धा करण्यात आली, म्हणजे कार्यक्रम संपविण्यात आला. अशा प्रकारचं म्हणजे आज आपण पाहिलं की फक्त विषय दिला असता तुम्ही बातमी लेखन कशी करायची, आणि आपण मागे पाहिलं होतं की विषय दिला असता त्याचे कृतीयुक्त प्रश्न कसे सोडवायचे. तर अशा प्रकारची ही बातमी आहे. आज इथेच थांबतो. यापुढील भाग आपण पुढील व्हिडिओत पाहू. थँक्यू.